एक वाईट शक्तीचा नाश तो करायलाच पाहिजे, तो जाळायलाच पाहिजे. पूर्वीच्या काळी तो वाजंत्री म्हणून, कला म्हणून वाजवत नव्हता, तो एक संकेत म्हणून वाजवायचा, सिग्नल म्हणून. पूर्वीचे ते लोक मानायचे की वाईट शक्तीचं ते नाश, तर चांगला नरकासूर आम्ही बनूच कसं शकतो. आणि असं विचारलं जातं, अरे तो अजून झोपलाय, अरे नाही तो काल नरकासूरला गेला, तर ते वाईट आहे. ते केलं नाही तर असे मानले जायचे की काहीतरी गावावर वाईट येणार. त्याचं वाईट परिणाम म्हणजे यंग जनरेशन जी गोव्याची आहेत त्यांना तो कॉन्सेप्ट कळायला पाहिजे. नमस्कार, गोमंतक डिजिटलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता दिवाळीच्या प्रथा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या असतात. महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीने दिवाळी साजरी केली जाते, गोव्यात ती खूपच वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. पण गोव्यात दिवाळीत पहिल्या दिवसाला खूप महत्त्व असतं, नरक चतुर्दशीला, आणि त्या दिवशी इकडे नरकासूर दहन अशी एक प्रथा वर्षानुवर्ष सुरू आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळे नरकासूर बनवण्यामध्ये गुंतलेले असतात आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी त्या नरकासुराचं दहन केलं जातं. तर याच सगळ्या विषयावरती आपण आज प्राध्यापक रोहित फळगावकर आपल्यासोबत आहेत. त्यांचा लोकवेदाचा चांगला अभ्यास आहे, तर त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत, त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत आणि काय आहे नेमकी ही नरकासूर दहनाची प्रथा, ती कशा पद्धतीनं साजरी केली जाते, तिच्यामागे काय आख्यायिका आहेत आणि आपण ही का साजरी करावी, अशा सगळ्या अंगाने आपण त्यांच्याशी आज बोलणार आहोत. तर नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत गोमंतक डिजिटलमध्ये. तर आपण सुरुवातच करूया तशी की नरकासूर कोण होता? मूलतः नरकासूर हा जो राक्षस आहे तो पौराणिक आहे. म्हणजे हरिवंश पुराण नावाचं एक पुराण आहे, तो त्याच्यात त्याचा उल्लेख सापडतो की त्याने 16,000 कन्या म्हणजे राजकन्या हे त्याने बंदिस्त करून ठेवलेल्या होत्या आणि त्या कन्यांना सोडवायला कृष्णाने त्याचा वध केला. आणि शेवटी मग त्या कन्या ज्या होत्या त्यांना कोणीही स्वीकार करत नव्हतं आणि कृष्णाने त्यांना स्वीकार केलं. म्हणून ते असं सहज बोललं जातं, कृष्णाला एवढ्या बायका असतात. नरकासूरपासून त्यांचं जेव्हा सुटका झाली तेव्हा नेमकं त्यांचं काय होणार, म्हणजे समाज त्यांना स्वीकारणार की नाही, म्हणून त्यांनी कृष्णाला स्वतःचा सर्वस्व मानून घेतलं. त्याचं लग्न वगैरे तसं झालेलं नाही आहे. आणि नरकासुराच्या मागे जो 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 उल्लेख सापडतो तो इथपर्यंत येतो आम्हाला. तर नरकासूर हा एक असुर असाच मानला जातो, तो पौराणिक आणि काल्पनिक आहे. गोव्यात नरकासूर दहन ही जी प्रथा आहे त्याच्या मागे काही आख्यायिका आहेत का? आता गोव्यात तुम्ही म्हणायला गेलात ना की आजचा जो गोवा जो आहे तो पोर्तुगीज काबीज केलेला गोवा आहे, म्हणजे ऐतिहासिक दृष्टिकोनातनं पोर्तुगीज काबीज केलेला गोवा. पण तुम्ही जर पुढे गेलात तर सावंतवाडीपर्यंत किंवा जरा पुढे कोकणपट्टी, तर तिथंही ही प्रथा आढळते. पण गोव्यात हल्लीच्या प्रमाणात हा नरकासूर जो दहन करण्याची जी संस्कृती किंवा एक कल्चर निर्माण झालेलं आहे ते खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आम्हाला दिसून येतं कम्पेअर्ड टू बाकीच्या भागात. काणकोणपर्यंत ही प्रथा आम्हाला किंवा ह्या कल्चरचा भाग म्हणून एक आम्हाला दिसून येतो. पण पुढे जर तुम्ही नॉर्थला गेलात तर रत्नागिरीच्या खालून हे जवळजवळ प्रत्येक गावात असा हा एक कल्चरचा भाग किंवा सणाचा भाग म्हणून तो दिसून येतो. पण नरकासूर हा नेमका ह्या पट्टीवर कधी ती संस्कृती किंवा ती जी कल्चरल प्रथा जी आहे, आम्ही त्याला इथोस म्हणू, तो कधी निर्माण झाला हे सांगणं खूप कठीण आहे. पूर्वीच्या काळी म्हणजे तुम्ही जरा इतिहास जर हे बघितलं तर 1980पर्यंत किंवा 1975पर्यंत, त्याच्या अगोदरी एक नरकासूर गावात बनवला जायचा आणि त्याचा जो हिस्ट्री जी आहे ती खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आम्ही बॅम्बू असतो ना, तो लोकली अवेलेबल होता आणि तो लोकली अवेलेबल त्या बांबूपासून तो नरकासूर बनवत आणि तो गावभर त्याला हिंडवायचं, रात्रीचं फिरवायचं. आणि एक गावापुरता म्हणजे एखादा गाव जर असला तर त्याच्या पुरता एकच तो असायचा.
आणि वरचा जो भाग होता तो एकदम हलका होता. खाली त्याला घागऱ्यासारखं मोठं एक बॅम्बूचं बास्केट बनवायचे जाळीसारखी. त्याच्या आत माणूस जायचा आणि तो माणूस जाऊन त्याला तो वर ठेवायचा. म्हणजे माणसाच्या हायटीचं त्याचं पोट असायचं आणि त्याच्यावर त्याचं पूर्ण धड असायचं. पण हा एकदम बॅम्बूचा असल्यामुळे तो घट्ट होता. आणि लोकली अवेलेबल जे मटेरियल्स होते म्हणजे पेपर, कागद, रंगीत कागद, आणि त्याला एक तोंड असायचं राक्षसाचं. आणि त्याच्या मागे जो गावचे वाजंत्री होते म्हणजे ढोल वाजवणारे किंवा तासो वाजवणारे ते मिरवणूक काढायचे. आणि मग काही पोरं किंवा त्याच्यात काही माणसं असं ते गावच्या एका सीमेपर्यंत दुसऱ्या सीमेपर्यंत न्यायचे. म्हणजे पूर्ण रात्रभर म्हणजे 12-1:30 वाजता ते सुरू व्हायचं आणि सकाळी पहाटे त्याचं दहन करायचं. दहनसुद्धा कुठे करायचे, त्याला एक विशिष्ट जागा होती. एकतर सीमेवर दहन करायचे किंवा गावच्या बाजारात, म्हणजे ज्याकडे तिठा म्हटला जातो त्या तिठ्यावर त्याचं दहन व्हायचं. आणि हे होतं नरकासूर पूर्वीचे गोव्याचे इथले. त्याला मोठं असं स्वरूप नव्हतं, लाईट्स नव्हते, कमर्शियल तर बिलकुल नव्हतं. आणि ते केलं नाही तर असे मानले जायचे की काहीतरी गावावर वाईट येणार. म्हणजे पूर्वीचे ते लोक मानायचे की वाईट शक्तीचं ते नाश. म्हणजे मला आठवतं की एखाद्या गावात गोव्यात असं एक झालं होतं की त्या वर्षी नरकासूर केलाच नाही. तर त्या लोकांनी म्हणजे दुसऱ्या वर्षी जे गावावर आलं, संकट आलं, त्याचं कारण नरकासूर केला नाही म्हणून तो संकट आला असं धरून त्याला ते हे शास्त्र म्हणजे त्याला तो लिंक जोडून मग देवाला विचारणं वगैरे वगैरे होऊन मग ते त्या वर्षीपासून तर नियमित एकच नरकासूर त्या गावात बनवला जायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असंच एक इन्सिडेंट मला नॉर्थ गोवामध्ये सुद्धा आढळलेला होता. तर ह्याच्यावरनं आम्हाला एक कळतो की तो एक वाईट शक्तीचा नाश तो करायलाच पाहिजे, तो जाळायलाच पाहिजे. मग हळूहळू त्याच्यात लोक म्हणजे फायरवर्क्स जे असतात ते टाकायला लागले पोटात वगैरे. आणि त्याला जरा एक वेगळं स्वरूप आलं. त्याच्याहून अशी एक सुद्धा दंतकथा आहे की तो नरकासूर जाळणं म्हणजे पोर्तुगीज काळात पोर्तुगीजाचा नाश करणं हे एक प्रतीक होतं. म्हणजे तो नरकासूर आणि वाईट शक्ती म्हणजे तेव्हा पोर्तुगीज गोवासाठी काय म्हणजे त्यांना हकलून लावणं हा एकच उद्देश होता. म्हणून नरकासूर आणि वाईट शक्ती ह्याचं तो एक रेप्रेझेंटेशन होतं. आत्ता आपण सगळ्या ठिकाणी बघतो तर ते एकतर त्याला खूप असं वेगळं आधुनिक स्वरूप आलेलं आहे, मोठमोठ्या आकाराचे आणि खूप वेगवेगळा, म्हणजे त्याच्यामध्ये मुलांची क्रिएटिव्हिटी दिसते हा भाग आहेच, पण त्याच्यात वापरलं जाणारं सामान पण जे आहे म्हणजे पूर्वी तुम्ही म्हणता पेपर वापरले जायचे किंवा बांबू वापरले जायचे, पण आता मोस्टली सगळ्यांचे तारेचा किंवा लोखंडाच्या याचा सांगाडा असतो आणि त्याच्यात ते बाकीच्या वस्तू काही जण प्लास्टिकसुद्धा घालतात. तर आणि त्याचं स्वरूप खूप बदललं आहे आता, म्हणजे तुम्ही जे सांगितलं त्याच्यावरून. तर याच्याबद्दल तुमचं काय एकूण तुमचं अभ्यास काय आहे आणि तुमचं मत काय आहे याच्याबद्दल? पूर्वी नरकासूरचं दहन झालं 4, 4:30, 5 या दरम्यान की आंघोळ करणं हे भाग होतं. घरी येऊन आंघोळ करणं किंवा कुणीतरी गावावर सांगायचं की झालं लासेलं नरकासूर, आणि ते मग शांत व्हायचा गाव. तो ढोल वगैरे बनवणं बंद, आणि तो एक इंडिकेशन होता की नरकासुराचं दहन झालं, आता दिवाळी साजरी करायची. हल्लीच्या काळात जे नरकासूर नावाचं जे काही म्हणजे कॉम्पिटिशन किंवा तुम्ही वध म्हणा जे काही झालं आहे ते पूर्वीच्या संकल्पनेपासून खूप वेगळं झालं आहे. मी आता हल्ली बघतो की मुलं किंवा यंग जनरेशन दहन झाल्यावर इथं तिथं फिरतात आणि घरी येऊन झोपतात, आणि त्यांची दिवाळी होते 10 वाजता सकाळी किंवा 11 वाजता. आणि असं विचारलं जातं, अरे तो अजून झोपला आहे? अरे नाही, तो काल नरकासूरला गेलेला. म्हणजे तो जो कॉन्सेप्ट होता पूर्वीच्या काळी, जो आपल्या पूर्वजांनी जो एकतरीची विचारश्रेणी लावून दिली होती, तो कम्प्लिटली बदललेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात आधुनिकपणा आलेला आहे, लाईट्स आले. नरकासूर आता फ्लोट्सच्या नावाने एवढंच नाही तर ते नरकासूर वध नावाचं कॉम्पिटिशन झालं, श्रीकृष्ण नरकासूर वध म्हणतं, ते सुद्धा हल्ली झालं. म्हणजे त्याचं नॉमेनक्लेचर बदललं गेलं. मागच्या काळात तर तो सरळ नरकासूर वध म्हणजे सर्वात चांगला नरकासूर कोणाचा, पण त्याच्यावर मग पुन्हा चर्चा झाली, डिस्कशन झाले, तर चांगला नरकासूर आम्ही बनवूच कसं शकतो, कारण नरकासूर हा चांगला असूच शकत नाही, तर त्याला मग श्रीकृष्ण नरकासूर वध
अशी नावाची स्पर्धा लावून तो आता स्पर्धा करतात. तर ते कमर्शियल बनल्यामुळे प्राइजेस आणि हे बनल्यामुळे त्याचं मूळ जे गाभा तो तसाच आहे, तो वाईटच आहे हे मानतात सगळे लोक, दहन करायलाच पाहिजे हे मानतात, पण त्याचं स्वरूप कम्प्लिटली आता आम्हाला बदललेलं दिसतं. हे जे तुम्ही म्हणताय की कमर्शियलायझेशन आलेलंच आहे त्याच्यामध्ये, पण पूर्वी जे एक होतं की आता तुम्ही मला म्हणाला की गावातले वाजंत्री ते वाजवत न्यायचे किंवा सगळे एकत्र येऊन फिरायचे, तर तो एक संधी असायची लोकांनी एकत्र यायला किंवा त्यांची कला सादर करायला, वाजवण्याची जी काही आहे. तर आत्ता असं काही टिकून राहिलेलं आहे असं तुम्हाला वाटतं? पूर्वीच्या काळी तो वाजंत्री म्हणून कला म्हणून वाजवत नव्हता, तो कोण ढोल वाजवायचा का तासा, तो एक संकेत म्हणून वाजवायचा, सिग्नल म्हणून की नरकासूरला बाहेर काढलेला आहे, म्हणजे गावात तो आता फिरतोय, हे एक सिग्नल होतं गावच्या लोकांना की चालू आहे. आता जे काय तुम्ही बघताय की DJ झाले किंवा त्याचं जे पूर्वीचे ढोल किंवा ताशे हे कमीच झालेले आहेत किंवा त्यांचं तो नाद किंवा धून बदललेली आहे, ह्याच्यावर जर तुम्ही विचार करायला गेला तर तो आता पूर्वीचा, जसं मी सांगितलं की पूर्वीचा तो नाहीच आहे. आणि कलेच्या दृष्टिकोनातलं बघायला गेलं तर आता क्रिएटिव्हिटी खूप आली आहे. पूर्वी क्रिएटिव्हिटी नव्हती, त्याला कसा वाईट किंवा दुष्ट किंवा विद्रूप बनवायचा हे मुख्य ध्येय होतं. म्हणजे नरकासूरला जेवढं विद्रूप बनवायचं आहे तो बनवायचं, म्हणजे पानं लावणं झाडाची किंवा त्याला विचित्र बनवणं. आता तुम्ही बघायला गेला तर त्याला कसा असूरसारखा दाखवायचा, म्हणजे जे मी म्हणणार की सोशल मीडिया किंवा TV सिरियल्स ह्याचा खूप प्रभाव पडलेला आहे. TV वाले नॉर्मली काय करतात, सिरियल्स बनवताना त्याचे पौराणिक संदर्भ घेतात की तो कसा होता असूर, विचित्र होता किंवा तो काय, त्याची वेशभूषा काय होती, हे आम्हाला अनेक ह्याच्यात सापडतो पौराणिक कथेत. तर तो पौराणिक कथेची रियालिटी कशी बनवायची हे आता चालू आहे. म्हणजे त्याचं काळं वस्त्र किंवा त्याला विचित्र डोळे किंवा तोंडातून आग येणारं, ते आता ते रियालिटीमध्ये बनवणं, म्हणजे लाईफ साईज त्याला दाखवणं, हे जास्ती चालू आहे, जे पूर्वी नव्हतं गावात. हे आता आपण तसं बघायला गेलं तर एक मोठा उत्सवच असतो नरकासूर दहन म्हणजे. तुम्हाला असं वाटतं का की याचं एका फेस्टमध्ये किंवा फेस्टिवलमध्ये झालेलं आहे रूपांतर, आणि जर ते झालं असेल तर त्याचे फायदे काय वाटतात तुम्हाला आणि तोटे काय वाटतात? त्याला उत्सव म्हणावा की नाही याच्यावर माझा एक प्रश्न आहे. म्हणजे तो वाईट शक्ती असल्यामुळे त्याचा उत्सव आम्ही कसा काय म्हणू शकतो. पण कमर्शियल अँगलला तुम्ही बघितलं तर येस, इट हॅज बिकम अ फेस्टिवल, 100% त्याचा फेस्टिवल झालेला आहे. एक दोन अँगल्स आहेत. फायदा असा की कमर्शियल ह्याच्यात टुरिस्ट येतात बघायला, त्यांना काहीतरी ते नाविन्यच वाटतं. म्हणजे नॉर्थ इंडियामध्ये आम्ही जसं रावणाला दसऱ्याचं दहन बघतो, दसऱ्याच्या दिवशी रावणाचं दहन बघतो, तसं इथं ते बनलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमर्शियल अँगलने टुरिस्ट येतात किंवा ट्रेड ॲक्टिव्हिटी किंवा बाकीच्या ॲक्टिव्हिटीज कमर्शियली खूप वाढलेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं पणजीला किंवा मडगावला, जिथे हे सो कॉल्ड कॉम्पिटिशन्स बनवतात, तिथे तुम्ही बघितल्यात की लोकल जात नाही तर टुरिस्टच खूप येतात बघायला. तर ते चांगली गोष्ट आहे. त्याचं वाईट परिणाम म्हणजे यंग जनरेशन जी गोव्याची आहेत त्यांना तो कॉन्सेप्ट कळायला पाहिजे. म्हणजे तुम्ही जर नरकासूरच्या नावानं येऊन जर 11 वाजेपर्यंत झोपून टाकणार आहे दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही ॲक्च्युली दिवाळी साजरी करायला पाहिजे, तर अनेक घरांना बघतो की जसं मी पूर्वी सांगितलं की कुठे का झोपलंय, नाही तो नरकासूरला गेलो, तर ते वाईट आहे. एरवीसुद्धा उशिरा झोपणं आणि म्हणजे उशिरा झोपणं आणि उशिरा उठणं हे आरोग्यासाठी वाईटच आहे. तर त्या दिवशी जर तुम्ही मुद्दामून तसं करत असाल तर दिवाळी नावाचा जो सण आहे त्याचा हेतूच डिफीट झाला असं मला वाटतं. मला सांगा, जर आपण याचा एक पॉझिटिव्ह संदर्भ घ्यायचा झाला तर आणि आत्ताच्या पिढीशी जर रिलेट करायचं झालं तर आपण कसं म्हणू शकतो की ही प्रथा आपण आपल्यातले वाईट गुण घालवण्यासाठी वगैरे, तर ते कसं एक्सप्लेन? नाही, एक तर काय आहे की इथं आम्हाला भारतीय संस्कृतीचं एक दर्शन मिळतं. म्हणजे ते जरी कृष्ण आणि असुराच्या स्वरूपात जरी आम्हाला दिसलं तरी सुद्धा आपली संस्कृती ह्याचं एक तिथं एक तो जो स्नॅपशॉट म्हणतो आम्ही की
आता तर हल्ली एवढी रियालिटी दाखवायला लागली आहे की ते कृष्ण लहान बाळ छोटा दाखवतात. त्याच्यावरनं आम्हाला कळतं की लहान असून सुद्धा तो एवढ्या मोठ्या वाईट प्रवृत्तीचा त्याने वध केला. हा सिग्नल म्हणजे हा मेसेज जर तिथनं आम्ही घेतला तर ऑब्व्हियसली आमच्यासाठी आम्ही समजायला पाहिजे की ह्या लोकांनी, यंग जनरेशनने, की आम्ही कृष्णाचं उदाहरण घ्यायला पाहिजे की आमच्या समोर जर केवढंही किती मोठं जरी संकट आलं किंवा वाईट प्रवृत्ती आली, म्हणजे एखादा आम्ही आता तर सोशल मीडियामुळे खूप झालेलं आहे की मुलांना आम्ही बघतो की सिगरेट ओढणं किंवा दारू पिणं, म्हणजे हे सगळे जे वायसीस असतात ते खूप मोठे असतात, त्याचा प्रभाव खूप मोठा असतो. तर नरकासूर हा तो आहे आणि कृष्णासारखा आम्ही जर त्याला जर आम्ही कंट्रोल केला तर नथिंग लाईक इट. तर हा मेसेज घेऊन जर आम्ही जर काही करत असाल तर ते खूपच प्रभावी असू शकतं. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे व्यसन हा एक मुद्दा आलाच की ते एक वाईट प्रवृत्ती आहे, पण आत्ताच्या पिढीसाठी नरकासूर म्हणून काय गोष्टी आहेत? आत्ताच्या पिढीसाठी नरकासूर म्हणजे सगळंच येतं जे काही आता आम्ही, म्हणजे ह्याच्यात मी सुद्धा सोशल मीडियाला सुद्धा घालू शकतो. त्याच्यात अशा काही दुर्गुण असतात माणसात, माझ्यात सुद्धा असणार किंवा प्रत्येक माणसात ते असणार, की तो प्रभावी असतो, तो जास्ती आपल्यावर कंट्रोल करतो. जसं की तुम्ही बघा की लेट नाईट मूवीज, बाहेरचं फूड ऑर्डर करणं आणि ते रात्रपर्यंत खाणं. जे आम्हाला माहिती आहे की एक पूर्वीचे लोक, म्हणजे जे आमचे पूर्वज होते, ते 7 पर्यंत जेवायचे मग झोपायचे. पण तुम्ही ते न करता की मूवी बघण्यासाठी 2-1:30 वाजेपर्यंत खाणं आणि ते तुमची जी पचनशक्ती आहे ती कमी करणं, हा सुद्धा एक आमच्यातला एक तो नरकासूर आहे. तर तुम्ही तो ओळखून काढायला पाहिजे. म्हणजे जेवढे वाईट आहेत ते त्याचं फिल्टर करणं हा कृष्ण आहे आणि ते नरकासूर आहे असं मला वाटतं. सध्याची सिच्युएशन जर आपण गोव्यातली बघितली, म्हणजे खूप तसे मुद्दे आहेत बोलण्यासारखे की ज्याला आपण नरकासूर म्हणूयात. आता छोट्या छोट्या गोष्टींवरती, राजकीय घडामोडी ज्या होतात त्या, सामाजिक काही गोष्टी घडत असतात. तर दिवाळीच्या निमित्ताने तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल की ह्या नरकासुराला, जर आपल्याला या नरकासुराचा वध करायचा असेल आणि तो ओळखायचा असेल की हाच नरकासूर आहे, तर तो कसा ओळखावा तुम्ही आणि त्याच्यावरती कसं काम कराल? एक तर आपलं मन, मला वाटतं तुम्ही तुमच्या मनावर जर कंट्रोल ठेवलं तर तो तुमच्या मनातला जो दुसरा भाग असतो तो म्हणजे वाईट करणारा किंवा वाईट करू इच्छिणारा, हा आपोआप त्याचा नाश होऊ शकतो. तर तुम्ही जर आपल्या मनावर ताबा ठेवला, कंट्रोल ठेवलं आणि तुमच्यातलं श्रीकृष्ण जर बाहेर काढला, तर मला वाटतं मग ते राजकीय असू दे किंवा सामाजिक असू द्या किंवा इतर जे घडामोडी घडतात त्याच्यावर बॅलन्स स्ट्राईक करणं, काय तुम्ही कितपर्यंत वाईट म्हटल्यावर त्याचं कितपर्यंत तुम्ही त्याचं हे करू शकतात. मग श्रीकृष्णाने सुद्धा त्याला चान्स दिला होता, असं नाही की तो जाऊन त्याला हे केलं. त्याची जेव्हा त्याचा माज जेव्हा वाढला तेव्हाच त्याचा वध केला गेला. तर तुम्ही सुद्धा दुसऱ्यांना चान्स देऊन त्यांची सुधारणा करायला पाहिजे. तेव्हाच्या वेळी वध करणं हा गुन्हा नव्हता, कारण तो देव होता. आम्ही काय देव नाही आहेत, म्हणजे त्यांनी त्याचा वध केला म्हणून तुम्ही जाऊन कोणाचा खून करणं हे योग्य नाही. सायकोलॉजिकली आम्ही ते समजायला पाहिजे, म्हणजे मनातलं समजायला की नरकासूर हा मनात, त्याचं मानसशास्त्र आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि प्रत्येकाला माहिती असतं, आम्ही सगळे बॅलन्स्ड असतो, म्हणजे प्रत्येकाला ते मन आहे. म्हणजे जनावरांना सुद्धा असतं, म्हणजे त्यांना कळतं की काय वाईट आणि काय बरं आहे. तर तो कंट्रोल जर ठेवला तर त्याच्यासारखा श्रीकृष्ण नाही आणि नरकासूर दहन म्हणजे त्याच्यासारखं वेगळं नाही असं मला वाटतं. येस, थँक्यू सर. तर आज आपण सरांसोबत गप्पा मारल्या, जाणून घेतलं की नरकासूर कोण होता, त्याची प्रथा नेमकी गोव्यात काय आहे आणि वर्षानुवर्ष ही प्रथा गोव्यामध्ये सुरू आहे. मला असं वाटतं की आजच्या दिवशी आपण जर आपल्या आतमधला नरकासूर, जसं सरांनी सांगितलं की खूप वाईट सवयी आपल्याला असतात, आपण आपल्या आरोग्याकडे अनेकदा दुर्लक्ष करत असतो, बऱ्याचशा सामाजिक माध्यमांवरती, समाज माध्यमांवरती आपण खूप वाईट प्रकारे कधी वावरत असतो, काही कमेंट टाकत असतो, तर आजूबाजूला आपल्या
कोण नरकासूर आहे, कशा प्रकारचा नरकासूर आहे हे जाणून घेऊन आपण आपल्या आतमधला श्रीकृष्ण जागवला पाहिजे आणि त्या नरकासुराचा वध आपण आपल्या पद्धतीने केला पाहिजे. तर मला वाटतं यावर्षीची नरक चतुर्दशी आणि ओव्हरऑलच यावर्षीची दिवाळी सुफळ संपन्न झाली असं म्हणायला हरकत नाही. तर तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आणि सर तुम्हाला खूप खूप धन्यवाद. थँक्यू, धन्यवाद.